भारतीय जनता पार्टी व भाजपा नेते संदीप एकनाथ गावडे यांच्या मार्फत सावंतवाडी दोडामार्ग व वेंगुर्ला तालुक्यातील भजनी मंडळांना प्रोत्साहनपर मोफत भजनी साहित्य संच वाटप सुरू करण्यात आले आहे। पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला। आध्यात्मिक चळवळीला बळ देण्यासाठी गावातील भजन मंडळांना स्वखर्चातून भजन साहित्य संच देण्याचा मानस संदीप गावडे यांनी केला आहे। सावंतवाडी तालुक्यात 287 परिपूर्ण अर्जांपैकी 111, वेंगुर्ला तालुक्यात 131 परिपूर्ण अर्जांपैकी 43 तर दोडामार्ग तालुक्यात 54 परिपूर्ण अर्जांपैकी 29 मंजूर करण्यात आले। या सर्व मंडळांना तबला 1 नग, पकवाज 1 नग, टाळ 4 नग असे भजनी साहित्याचं वाटप पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं। बुवा भालचंद्र केळुसकर, वीणा दळवी, मयूर गवळी, जानवी राऊळ यांचा विशेष सत्कार पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे, माजी नगराध्यक्ष संजू परब, मनोज नाईक, अजय गोंदावळे, पंकज पेडणेकर, रवींद्र मडगावकर, महेश धुरी, प्रमोद गावडे, आनंद नेवगी, सुहास गौंडळकर, विनोद सावंत, दादा परब, सागर ढोकरे, तेवान बांदेकर आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।